ताजा घडामोडींसाठी स्वाानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा येणारे प्रत्येक सण राज्यकीय सण म्हणून साजरा करा कारण त्यानंतर विधानसभेची निवडणूक होणार असल्याचं मार्गदर्शन उलाहस नगर विधानसभा कार्यकारणी विस्तारित बैठकीत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलंय त्यामुळे येणाऱ्या गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सवात मंडळाची मात्र चांगलीच चांदी होणार आहे उद्धव ठाकरे यांचा समाचार घेताना दोन हजार एकोणवीस मध्ये आपल्या बरोबर गद्दारी झाली मात्र आता होणार नाही त्यामुळे पुढची पाच वर्ष विधानसभेत आपली सत्ता राहणार असंही ते म्हणाले चालू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लेख लाडकी योजना आदी योजनांबाबत मार्गदर्शन करताना त्यांनी काँग्रेसवर निशाणा साधलाय काँग्रेस सरकार भ्रष्टाचारी सरकार होते त्यामुळे ते पुन्हा निवडून आल्यावर योजना बंद करेल असे रवींद्र चव्हाण म्हणाले मैं दस मिनट में ही ये कार्यकारिणी जो यहाँ पर रखी गई है ये किस कारण है? उतना ही उद्देश्य मैं आपके सामने रखने यहाँ पर आया हूँ यहाँ पर बोर्ड के अध्यक्ष कितने हैं? बोर्ड के अध्यक्ष कितने हैं उधर ऊपर के अक्टूबर में लोकसभा का चुनाव है के कार्यकारिणी में हमारे नेता ने और देवेंद्र जी ने जो कहा आने वाला चुनाव भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में और महानी जी के साथ होने वाला है तो हम सभी लोगों ने ये बात समझनी चाहिए कि आने वाले चुनाव में किस तरीके से काम करना चाहिए कार्यकारणी जो हुई है एक जिला की विस्तारित कार्यकारिणी इसमें इस कार्यकारिणी में इस हमारे कार्यकर्ता को लेकिन एनजीओ जो हमें सपोर्ट कर सकते थे उन्हें भी हमें आमंत्रित करना था और दूसरी बात हमने ये बात कही है कि आठ से ग्यारह तक आठ तारीख से ग्यारह तारीख तक हम मंडल में ऐसी ही विस्तारित कार्यकारिणी करनी है इस कार्यकारणी में हमें उस बूथ पर परसेंटेज वो कैसे मिले इसके लिए पूरा विचार करने की जरूरत है माइक्रो लेवल प्लानिंग किसे कहते हैं उस मंडल के विस्तारित कार्यकारिणी में ये घंटे की नहीं होगी, ये पूरे दिन की कार्यकारी होनी चाहिए सुबह दस बजे चालू कर शाम के पांच साढ़े पांच बजे तक ये चलेगी इस कार्यकारिणी में आपको क्या करना है तो आपको पुण्यामध्ये झालेल्या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय आणि महाराष्ट्र प्रदेशाच्या नेतृत्वाने असं सांगितलं आहे की प्रत्येक संघटनात्मक जिल्ह्यामध्ये आपल्याला विस्तारित अधिवेशन घ्यायचं आहे त्याचबरोबर अकरा तारखेपर्यंत सर्व मंडळामध्ये जे पूर्ण महाराष्ट्रामधील असणाऱ्या सातशे पन्नास संघटनात्मक अशा तालुक्यांमध्ये आम्हाला सर्वांना अधिवेशन घेऊन त्या ठिकाणचे बूथ त्या ठिकाणचे असणारे प्रकोष्ठ या सगळ्या गोष्टींची नियुक्ती करून बूथ मजबूत कसा होईल एक्कावन्न टक्क्याची लढाई जिंकत असताना महायुतीला मतदान कसं होईल या सगळ्या गोष्टी आम्हाला येणाऱ्या काळामध्ये करायच्या आहेत आणि त्यासाठी अकरा तारखेपर्यंत संपूर्ण नियोजन करायला सांगितलं आहे या तीन महिन्यामध्ये पॉलिटिकली सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा का कार्यकर्ता हा सक्रिय झाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून सर्व ठिकाणी विविध प्रमुख नेते हे प्रत्यक्षपणे चालले आहेत आणि ते सगळ्या ठिकाणी जाऊन कार्यकर्त्यांना करता मार्गदर्शन करतात आहेत आता लक्ष विधानसभा असताना उल्हासनगरमधून संजय गुप्ता नावाचा एक पदाधिकारी पक्षाच्या विरोधात बॅनरबाजी करतो अशा पदाधिकाऱ्यांची हाकलबाटी करतात का एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे पक्षातील कार्यकर्ता जो असतो त्या कार्यकर्त्याला सगळ्यांना समजून सांगण्याचं काम पक्षातील असणाऱ्या कार्यकर्त्यांचं असतं सर्व कार्यकर्ते प्रमुख पदाधिकारी त्या कार्यकर्त्याला समजून सांगतील आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांना मिळून सर्वांना मिळून महायुतीमध्ये आम्हाला जिंकायचं आहे यासाठी तयारी करायची आहे एकही कार्यकर्ता पार्टीपासून वेगळा जाऊ नये यासाठी सुद्धा प्रयत्न हा पार्टीच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी करायचा कल्याणपूर्व विधानसभा कल्याणपुराव तुमची काय रणनीती राहणार भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचा आमदार हा कल्याण असेल मी त्याही दिवशी इकडच्या असणाऱ्या कल्याण जिल्ह्याच्या कार्यकारिणीमध्ये सांगितलेला आहे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी संघटनात्मकदृष्ट्या काम आहेत मला खात्री आहे त्या ठिकाणचा विजय हा अतिशय चांगला महायुतीमध्ये सर्व कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने काम करतील यात काही शंका नाही कल्याण बरोबर राहून या विलासगर या विधानसभामध्ये आपल्या माहितीतल्या मित्र पक्षाच आपल्या पक्षाच्या विरोधामध्ये किती तयारी लागलेली आहे काय एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे कोणी तयारी करावी आणि कोणी करू नये हा प्रश्न हा वेगळा असतो महायुतीमध्ये निवडणुका लढण्याच्या संदर्भामध्ये आदरणीय अमितजी यांनी सुतवाद केलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात या लढणावी याचंही सुतवाद केलेला आहे त्यामुळे महायुतीमध्ये कोणता मतदारसंघ कोणता पक्ष लढणार परंतु महायुतीच्याच उमेदवाराला सगळ्यांनी मदत करायची आहे या संदर्भामध्ये सर्वांचं एकमत आहे त्यामुळे संघटना महायुती जी आहे ती एकत्र राहील कदाचित उमेदवार

पूर्व नगर के आए हुए तमाम भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी भाई बहनों आज कार्यकारी की बैठक है और मेरे को इस उल्लासनगर के लोकल विषय करने के लिए मेरे ऊपर जागरने गई है लोकल विषय ये है कि आने वाले ढाई में के बाद चुनाव है विधानसभा का आज विधानसभा के लिए जो हमारे पूर्व प्रधान तो सरकार ने जो दावा कर रखी है कि लाली बहन योजना जो मुलाजर में लाली बहन भाग भर के हमें सरकार के तरफ उनको ऑनलाइन करना है तो आज हमारे आदरण रविंद्र कुमार साहब कोकर में नंबर टू पे है पूरे महाराष्ट्र में मैं सबको सबके सामने को बधाई देता हूँ

एक लाख तक बहनों का फॉर्म भरना चाहिए सभी पदाधिकारी पूर्व नगर सेवक मंडल अध्यक्ष आगारी सबको मेरी विनती है करीबन हर वार्ड का कम से कम पंद्रह सौ फॉर्म भरना चाहिए का छह हजार फॉर्म भरेंगे तो आने वाले लोगों का जो एक विधानसभा का चुनाव है उसके बाद में कार्पोरेशन का चुनाव

कोई दोस्ती का ठगबंधन नहीं परिस्थिति क्या है तुम्हारे विरोधियों की मैं तो हैरान हो गया शरद चंद्र पवार जी की आदरणीय पवार जी की पार्टी का एक व्यक्ति कहता है कि अगर मुझे तूताई मिली तो मैं तूताही लड़ा आता है गुंडा गर्दी करते हैं गुंडे पालते हैं और गुंडे पालने के लिए पुलिस चौकी के चक्कर काटते रहते हैं तो उनका एक भी ऐसा नेता बता दो जिसके ऊपर इल्जाम नहीं लगे वो हैं जिनके ऊपर ऐसे कोई कितने कलम नहीं लगे हुए हैं तो साफ पार्टी सुरक्षित पार्टी हमेशा शहर के लिए काम करने वाली पार्टी आज जब से हमारी दो साल से यहाँ पर सरकार आई वो लास्ट में आके कई समस्याएं हल हुई हो सकता है उसको आकार लेने में समय लगता है क्योंकि सारी सड़कें उल्लास नगर की सीमेंटीकरण के लिए या तो काम शुरू है या तो प्रोसेस में है आने वाले दो तीन वर्षों में एक भी

कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी उल्हासनगर विधानसभा अध्यक्ष जमनू पुरस्वानी उत्तर भारतीय सेलचे अध्यक्ष संजय गुप्ता इतर मागासवर्गीय विभागाचे प्रमुख प्रशांत पाटील नरेंद्र राजांनी मीना आयलांनी लाल पंजाबी मनोहर खेमचंदांनी राकेश पाठक नरेश थारवानी आदी मान्यवर उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया उल्हासनगर श्री साई समर्थ ज्योतिष्यालय एस्ट्रोलॉजर एंड पामिस्ट पंडित पी एस भट्टर गुरु जी अनेक राजकीय नेता सिनीस्टार उद्योगपति गुरु जी ऐसी परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता गृह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत सम्पूर्ण परिहार करते हैं आपकी हरेक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक खाया पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित पी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वडापाव में ठाणे बेस्ट मुंबई मोबाईल नंबर सेवन सेवन झिरो नाईन टू एट टू नाईन डबल सिक्स ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा